आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा आज वाढदिवस सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातो आहे। भारतीय जनता पार्टीच्या सर्व भारतीय जनता पार्टीचं जे युनिट आपण म्हणतो मंडलाचं युनिट, त्या प्रत्येक मंडलाच्या युनिटमध्ये 1221 जी युनिट आहेत या युनिटमध्ये रक्तदान शिबिर करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे। आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये आरोग्याची शिबिरं असतील, वेगवेगळ्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये देणगी देण्याचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम सेवाभावी वृत्तीतून प्रत्येकाने करावा असं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे। आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने फक्त ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य हे मिळो।